हाय नमस्कार, कसे आहात सगळे? गटारी साजरी करताय ना? करायलाच पाहिजे, कारण का यावेळेला अधिक महिना आहे, त्यामुळे जवळपास 2 महिने श्रावण पाळणाऱ्यांना अजिबात नॉनव्हेज खाता येणार नाहीये. तर या श्रावणाची सुरुवात होता होता आणि आषाढीची सांगता होता होता एक खास रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. त्या रेसिपीचं नाव आहे लिंबुडा चिकन, म्हणजे लिंबूचं चिकन. आणि ओरिजिन पंजाबी रेसिपी असं म्हणतात, पण आय डोंट नो, त्याचे दाखले वगैरे मला सापडले नाही. इट्स बेसिकली इनोव्हेटिव्ह रेसिपी आहे आणि फार क्विक होते, जास्त वेळ लागत. सो एन्जॉय द रेसिपी. आणि रेसिपी केल्यानंतर रेसिपी कशी झालेली आहे याबद्दल तुम्ही कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवत जा, कारण का तुमच्या कमेंट जर आल्या तर आम्हाला काय पुढे करायला हवं काय नाही हे बरोबर कळतं. आणि दुसरं, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. शेअरिंग फार महत्वाचं आहे, तरच हा व्हिडिओ बऱ्याच लोकांपर्यंत पोहोचतो. तर पुन्हा भेटू अशाच मस्त छान छान रेसिपी सोबत. तोपर्यंत नमस्कार.